नमस्कार माझ्या मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत विषय गणित भाग 1, त्याच्यातील धडा 4 गुणोत्तर व प्रमाण याचा स्वाध्याय आपण पाहणार आहोत. त्याच्यातील प्रश्न पहिला आहे, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांमधील पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येचे असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहा. त्याच्यातील पहिला प्रश्न आहे 72,60. त्याचं उत्तर येईल 72/60. त्याला भाग दिल्यानंतर आपल्याला असा पाढा पाहायचा आहे की त्याच्याने त्या दोन्ही संख्यांना भाग जाईल. म्हणजेच आपलं पुढचं उत्तर येईल 6/5. म्हणजेच याला आपल्याला असं लिहिता येईल 6/5. दुसरा प्रश्न आहे 38,57. तर त्याचं येईल 38/57 बरोबर 2/3 बरोबर 2/3. हे प्रश्न पहिला आपला झाला. याच्यातील प्रश्न दुसरा आहे, पुढील राशींपैकी पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहा. त्याच्यातील प्रश्न पहिला आहे 14 रुपये 12 रुपये 40 पैसे. इथे आपल्याला 1 रुपये बरोबर 100 पैसे धरून आपल्याला असं करावं लागेल, 14 रुपये बरोबर 1400 पैसे व 12 रुपये 1200 पैसे आणि त्याच्यावरील 40 पैसे आपण इथे ॲड केले तर होईल आपलं 1240 पैसे. तर याला आपल्याला असं लिहिता येईल 1400 1240 आणि त्याच्या पुढे येईल आपलं बरोबर 1400/1240. त्यांना भाग दिल्यास आपल्याला उत्तर येईल 140/124. त्यांना आपल्याला भाग द्यायचा आहे त्याच्यानंतर आपलं उत्तर येईल 35/31. याला आपल्याला असं लिहिता येईल 35/31. नंबर 2 आहे 5 लिटर 2500 मिलीलिटर. तर आपल्याला इथे असे धरावं लागेल 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. म्हणजेच इथे येईल 5 गुणिले 1000 म्हणजेच 5000 मिलीलिटर. आणि इथे 25 मिलीलिटर. इथे आपल्याला असं लिहिता येईल 5000 2500 बरोबर 5000/2500. इथला 1 0 इथला 1 0 कटला. इथे उरले 500/250. यांना भाग दिल्याने आपल्याला उत्तर येईल 20/10. यांना भाग द्यायचा 10 1 10 10 2 20 म्हणजे आपलं उत्तर येईल 2/1. त्यालाच आपल्याला 2/1 असे लिहिता येते. त्याच्यातील तिसरा प्रश्न आहे 3 वर्षे 4 महिने 5 वर्षे 8 महिने. त्याचं आपल्याला असं धरावं लागेल की 1 वर्ष बरोबर 12 महिने. म्हणजेच इथे आपल्याला 3 गुणिले 12 अधिक 4 व 5 गुणिले 12 अधिक 8 असं केल्यानंतर आपल्याला उत्तर येईल 40,68. तर याला आपल्याला असं लिहिता येईल 40/68 बरोबर 40/68. त्यांना भाग दिल्यानंतर आपल्याकडे उत्तर येईल 20/34. त्यांना पण भाग दिल्यानंतर आपल्याकडे उत्तर येईल 10/17. त्यालाच आपल्याला असं लिहिता येईल 10/17. तर प्रश्न तिसरा आहे, पुढील शतमाने संक्षिप्त गुणोत्तरांच्या रूपात लिहा. त्याच्यातील पहिला प्रश्न आहे 75/100. तर त्याला आपल्याला उत्तर असं करता येईल 75/100 बरोबर 3/4 बरोबर 3/4. प्रश्न चौथा आहे, एक लहान घर 3 माणसे 8 दिवसात बांधू शकतात, तर तेच घर 6 दिवसात बांधण्यास किती माणसे लागतील? माणसांची संख्या X गृहीत धरू, दिवसांची संख्या Y गृहीत धरू. इथे आपल्याला हा तक्ता बनवायचा आहे. माणसे बरोबर X, दिवस बरोबर Y आणि X गुणिले Y. म्हणजेच पहिल्या कॉलममध्ये आपल्याला येईल 3, दिवसांमध्ये येईल 8 म्हणजेच 8 आणि 3चा गुणाकार येईल 24. आणि इथे आपण माणसांची संख्या A गृहीत धरली आणि येथे दिवस लागणार आहेत 6. तर याचं जे गुणाकार आहे तो येईल 6A. हे व्यस्त चलनाचे उदाहरण आहे म्हणून 6A बरोबर 24. A सोबत असलेला 6 हा गुणाकारात आहे, पुढे जाऊन तो भागाकारात होईल.
म्हणजे त्याच्याने जर आपण भाग दिला तर आपलं उत्तर येईल 4. म्हणजे ए बरोबर 4. म्हणून 6 दिवसात घर बांधण्यासाठी ए बरोबर 4 माणसे लागतील. त्याच्यातील प्रश्न 5वा आहे, पुढील गुणोत्तरांचे शतमान रूपांतर करा. त्याच्यातील पहिला प्रश्न आहे 47 50. तर त्याला आपल्याला असं लिहिता येईल 47/50 बरोबर 47 गुणिले 2 छेद 50 गुणिले 2 बरोबर 94/100 बरोबर 94/100. त्याच्यातील दुसरा प्रश्न आहे 7/10 बरोबर 7/10 बरोबर 7 गुणिले 10 छेद 10 गुणिले 10 बरोबर 70/100 बरोबर 17/100. हे उत्तर येईल. हे कसं आलं जर तुम्हाला कळालं नसेल तर मला खाली कमेंट करा, मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये समजावून सांगेल. आता प्रश्न 6वा आहे, आभा आणि तिची आई यांच्या वयांचे गुणोत्तर 2:5 आहे. आभाच्या जन्माच्या वेळी तिच्या आईचे वय 27 वर्षे होते. तर आभा आणि तिची आई यांची आजची वय काढा. आबाचे वय बरोबर 2x मानू व आईचे वय बरोबर 5x मानू. तर म्हणून 5x वजा 2x बरोबर 27 आपल्याला प्रश्नात दिलेला आहे. आणि म्हणजे 3x बरोबर 27. एक सोबत असलेला 3 हा गुणाकारात आहे, पुढे जाऊन तो भागाकारात होईल. त्यांना आपल्याला भाग दिल्यानंतर x बरोबर 9 हे उत्तर येईल. म्हणजेच आभाचे वय आपण 2x मानले होते, म्हणजेच x ही किंमत आपण तिथे ठेवूया. आभाचे वय बरोबर 2 गुणिले 9 बरोबर 18 वर्षे. आईचे वय बरोबर 5 गुणिले 9 बरोबर 45 वर्षे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. आपण याचा नेक्स्ट पार्ट आहे तो पुढच्या व्हिडिओत पाहूया. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला काही डाऊट असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता, मी त्याचा रिप्लाय नक्कीच देईन. तर तुम्हाला कोणत्या विषयाचा किंवा कोणत्या धड्याचा गृहपाठ पाहिजे तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, मी नक्कीच ते व्हिडिओ टाकेन. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.